मिसळ पाव खायची असेल ना तर नाकातोंडातून आणि डोळ्यातून आहे ना टच करून पाणी आलं पाहिजे आणि सोबत आहे ना कान सुद्धा शार्प झाले पाहिजे, तर ती असली मिसळ पाव खाण्याची मजा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दादर रेल्वे स्टेशनच्या कॅन्टीनमध्ये मिळणारी फेमस रेल्वे मिसळ पाव कशी बनवतात हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे मिसळ पाव आणि तुम्ही पाहतात आपल्या घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते. इथे मी सफेद वाटाणे घेतलेले आहेत आणि त्यांना ना मी 6 तास भिजून घेतलेलं आणि त्यानंतर मी कुकरमध्ये 2 शिट्या लावून उकडून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, आलं, लसूण आणि मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, काश्मीरी आणि बेडगी मिरची घेतलेली आहे. ही फक्त ना मी कलरसाठी घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि त्यानंतर मी इथे मिक्स फरसाण घेतलेला आहे. इथे मी खडा मसाला घेतलेला आहे आणि खडा मसाल्यामध्ये मी मसाला वेलची घेतलेली आहे, दालचिनी, जावित्री, लवंग, तिरफळ, चक्रीफूल, जिरं आणि हा तेजपत्ता. त्यानंतर मी इथे टाटा संपन्नची लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद, हिंग, धने, भाजलेले सुकं खोबरं, चवीनुसार मीठ आणि मी इथे बटाट्याच्या फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. कढीपत्ता, आलं, लसूण आणि मिरची असं क्रश करून घेतलेलं आहे, राई, धने, जिरं आणि ही 2 बटाटीसुद्धा ना मी उकडून घेतलेले आहेत. आणि मिसळ वाढण्यासाठी मी इथे लादी पाव घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि हे लिंबू. मित्रांनो, हे सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला बटाट्याच्या भाजीची फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर चला आता आपण गॅस पेटूया आणि गॅस ना आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. चला आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण काय करूया, पहिल्यांदा ना राई घालूया, जिरं, धने, कढीपत्ता, आलं, लसूण आणि मिरची क्रश केलेलं, थोडीशी हळद, हिंग. आता चांगलं ना परतून घेऊया. आता यामध्ये ना आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. ही बघा आपली फोडणी आहे ना तयार झालेली आहे. तर आपण ना आता गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर मी इथे उकडलेली बटाटे आहेत ना ती कुस्करून घेतलेले आहेत. आता यामध्ये ना आपण ही फोडणी तयार केलेली आहे ना ती घालूया. ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही भाजी आहे ना चांगली एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला ही भाजी मिसळ पाव सोबत नको असेल ना तर नाही बनवली ना तरीसुद्धा चालेल. चला आता आपली ही भाजी आहे ना ती मिक्स करून झालेली आहे, तर हिला बाजूला ठेवूया आपण. आता त्यानंतर आपल्याला मिसळचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पुन्हा मी तेलसुद्धा घेतलेलं आहे पॅनमध्ये. तर आता आपण गॅस पेटूया आणि गॅस आहे ना स्लो ठेवायचा आहे. चला आता आपले तेल तापल्याच्या नंतर आपण यामध्ये ना कांदा घालूया, टोमॅटो, मिरची, आलं आणि लसूण. चला आता आपण हे सर्व साहित्य ना परतून घेऊया आणि साधारण आपल्याला कांदा तांबूस होईपर्यंत ना परतून घ्यायचा आहे. कांदा आपला मऊ झाला ना का आपण काय करूया, याच्यामध्ये ना धने घालूया. आता धने जर अगोदर घातले असते ना तर तेलामध्ये ना ते करपून गेले असते, म्हणून आपल्याला नंतरच घालायचे आहे. आता आपला कांदा आहे ना तो तांबूस रंगावर झालेला आहे आणि टोमॅटोसुद्धा ना गळून पडलेले आहेत. चला आता आपण गॅस बंद करून हे सर्व साहित्य आहे ना ते थंड करून घेऊया. आता आपलं हे वाटण्याचं साहित्य ना थंड झालेलं आहे.
तर आता आपण ना या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। त्यानंतर यामध्ये आपण भाजलेलं सुकं खोबरं आहे ना ते सुद्धा घालूया। पाणी घालायचं आपल्याला थोडं। हे बघा असं बारीक वाटून घ्यायचं आहे। चला आता आपण मिसल बनवायला सुरुवात करूया। इथे मी पुन्हा एकदा पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। चला आता आपण गॅस पेटवूया आणि गॅस आहे ना स्लो ठेवायचा आहे। तेल तापल्याच्या नंतर हा खडा मसाला आहे ना तो घालूया। थोडासा असा परतून घ्यायचा आहे। चला आता आपला गरम मसाला परतून झाल्याच्या नंतर यामध्ये काय करूया, कढीपत्ता आणि कांदा घालूया। हिंग आता आपल्याला ना परतून घ्यायचं आहे। कांदा मऊ झाल्याच्या नंतर आपले बाकीचे मसाले आहेत ना ते सुद्धा घालूया। कांदा आपला ना मऊ झालेला आहे, तर यामध्ये ना आपण मिरची पावडर घालूया। आता तुम्हाला मिसल तिखट नको असेल ना तर यामध्ये मिरची पावडर नाही घातली ना तरी सुद्धा चालेल। ही हळद, थोडासा आपल्याला हा मसाला आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। चला आता आपले मसाले परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण तयार केलेलं वाटण आहे ना ते घालूया। आता आपण हे उरलेलं वाटण आहे ना ते सुद्धा काढून घेऊया। आता आपण हे वाटण आहे ना तेल बाजूला होईपर्यंत आपण परतून घेऊया। आता तुम्ही पाहू शकता वाटणातून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे। तर आता आपण ना हे वाटाणे आहेत ना शिजवलेले ते सुद्धा घालूया। वाटाणे आता मसाल्यामध्ये चांगले एकजीव करून घेऊया। एकजीव झाल्याच्या नंतर आपण यामध्ये ना पाणी घालूया रस्यासाठी। बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर हे चवीनुसार मीठ। मिक्स करून घेऊया। एकजीव झाल्याच्या नंतर ही मिसळ आहे ना ते आपल्याला 5 मिनिटं उकळून घ्यायचे आहे। आता गॅस आहे ना तो आपल्याला मध्यम करून घ्यायचा आहे। यावरती ना आपण झाकण ठेवूया। चला आता आपली 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण खोलूया। वरची तर्री बघा कसली एकदम भारी आलेली आहे। चला आता आपण गॅस बंद करून घेऊया। आता सर्वात पहिल्यांदा आपण ही बटाट्याची भाजी तयार केलेली आहे ना ती या प्लेटमध्ये घालूया। आणि त्यानंतर ही मिसळ आहे ना ते आपण या प्लेटमध्ये घालूया। हा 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 मिसळचं असली सर्टिफिकेट ना म्हणजे तिची लाल झणझणीत तर्री ती जर परफेक्ट असेल ना तर तुमच्या मिसळला तोड नाही मित्रांनो। असो
मिसळ जर यापेक्षा जास्त तिखट हवी असेल किंवा कमी तिखट हवी असेल तर तुमच्या टेस्टनुसार याची स्पाइस लेवल तुम्ही ॲडजस्ट करू शकता। मग आजच ही मिसळ आपल्या घरच्या घरी तयार करून पाहायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची मिसळ म्हणजे आजच्याच रेसिपीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका। पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की झणझणीत चमचमीत स्वादिष्ट रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात। मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका। इंस्टाग्राम IGTवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका। चला असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत। वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।